चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनालीमध्ये तुमचं स्वागत आहे. इडली, डोसा, घावणे हे कोणीही बनवलं तर सिमिलरच टेस्ट लागते नाही का. त्याला काय डिफरंट बनवतं त्याची चटणी. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे साऊथ इंडियन स्टाईल टोमॅटोची चटणी. ही चटणी आपण 2 स्टेजमध्ये करणार आहोत. आधी आपण कांदा आणि टोमॅटो हे ग्राइंड करून घेणार आहोत. यात कांदे जर तुम्ही 2 घेतले तर 4 टोमॅटो घालायचे असतात, म्हणजे रेशिओ 1:2 असला पाहिजे. इथे मी 2 कांदे घेतले, अगदी रफली चॉप केलेले आहेत कारण ते आपल्याला ग्राइंड करायचे आहेत. आणि 4 टोमॅटो घेतले. एक टीस्पून मीठ घालणार आहे आणि 1.5 चमचा लाल मिरची पूड. ही काश्मीरी लाल मिरची पूड आहे म्हणून फार तिखट नाही आहे. यात पाणी घालायचं नाही आहे, असंच ग्राइंड करून घ्यायचंय. हे छान वाटलं गेलं आहे. आता आपण याची फोडणी बनवायला घेऊया. पॅन गरम झालाय, त्यात मी घालणार आहे 2 टीस्पून तेल. तेल तापलं आहे. आता आपण त्यात घालूया राई. राई तडतडू देऊया. आता घालूया कढीपत्ता. 8-10 पानं मी घेतली आहेत कढीपत्त्याची. आता आपण घालूया हे ग्राइंड करून ठेवलेली टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट. आणि ही साधारण 10 मिनिटं आपल्याला परतत राहायची आहे. आपली चटणी रेडी झालेली आहे. आपल्याला ही कन्सिस्टन्सी हवी आहे. आता ही आपण सर्व करायला घेऊया. गरम गरम इडली सोबत ही टोमॅटोची चटणी खूपच छान लागते. तर ही डेफिनेटली ट्राय करा आणि मला कळवा. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही रुचकर मेजवानीला.